हेलो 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 सर येतोय आवाज. हा आवाज येतोय. ओके ठीक आहे. आपण 2 दिवस 2-3 लेक्चर आपण प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन सिलेबस then random variable sample space finite sample space infinite countably sample space काउंटेबली इन्फानाइट सॅम्पल स्पेस इन्फानाइट सॅम्पल स्पेस वगैरे या सगळ्या सॅम्पल स्पेस रॅन्डम व्हेरिएबल डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल कंटिन्युअस रॅन्डम व्हेरिएबल and the distributions, that means difference between the frequency distribution, probability distributions, and what are the distributions you already studied in FY and SY class. We take the revision about that distributions. So now we start our syllabus from today, this lecture. Whatever be the syllabus for the third and second unit for you, you can see step by step here. Okay. Some students again joined with us. Now there are 23 students with us. ऍक्च्युली आकडा वाढला पाहिजे, कारण नाही म्हटलं तरी 35 आणि 15 50 विद्यार्थ्यांची यादी पहिली आणि दुसरी यादी टाकलेली होती आणि ऍडमिशन किती झालेत काय समजत नाही. पण आता 24 25 किंवा 30 35 पर्यंतच ऍडमिशन या ठिकाणी होत आहेत, त्याच्यावर ऍडमिशन होत नाही. एक मिनिट. हॅलो हा टीवायचं नका घेऊ, फक्त त्याला विचारा ग्रँटेबल ते येते पण पुढे आपल्या ग्रँटेबल नॉन ग्रँटेबल. ठीक आहे द्या सर पावत्या, त्याच्याकडून आम्ही प्रतिज्ञापत्र वगैरे घेतोय सगळं, काय नाही प्रॉब्लेम. हा हा हो होय नाही त्याच्यासाठी आपण काळजी घेतोय सर. आणि शिवाय त्यांचं क्रॉस चेकिंग आपण करणारच आहोत. म्हणजे या मुलांचं नाही या मुलांचं क्रॉस चेकिंग आपण करणार आहोत, त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेतोच आपण प्रत्येकाकडून. ओके सर ओके. तर थोडंसं ऍडमिशन प्रोसेस मध्ये असल्यामुळं आणि आज शेवटची यादी लागल्यामुळे बाहेर खूप विद्यार्थी उभे आहेत, पण त्यातही लेक्चर हे तुमचं कंडक्ट करणं तितकंच महत्वाचं होतं. आता मी काय सांगत होतो की जवळ 50 विद्यार्थ्यांची यादी आपण पहिली आणि दुसरी यादी लावलेली आहे. ऍडमिशन आपली थांबवलेली आहेत आणि तरी सुद्धा विद्यार्थ्यांची संख्या मात्र खूपच कमी आहे. 25 30 35 33 34 विद्यार्थी एवढे फक्त विद्यार्थी असतात. बाकीचे विद्यार्थी जरा कॉन्टॅक्ट करा तुम्ही तुमच्या मित्रांना मैत्रिणींना आणि त्यांना जॉईन व्हायला सांगा, कारण आपले जनरल चर्चा आपण किती दिवस करणार आहोत. आता आपल्याला सिलेबस आपण सुरू करायलाच पाहिजे. आणि तेच आम्ही तरी किती वेळा त्याच गोष्टी सांगत बसणार आहे. त्यामुळं ज्यांच्या ऍडमिशन झालेत किंवा ज्यांचं यादीमध्ये नाव आलेलं आहे मेरिट यादीमध्ये, त्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी इथं जॉईन व्हायला काहीच हरकत नाही. म्हणजे लेक्चर झाल्यानंतर पुन्हा मग ऍडमिशन किंवा ऑनलाईन पेमेंट वगैरे ते करू शकतात. तेवढं 1-2 तास त्यांनी वेळ काढला पाहिजे, दिला पाहिजे. काय होतं सुरुवातीला इंट्रोडक्टरी पार्ट असतो आणि मग त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची उपस्थिती आम्हाला पाहिजे असते, नाहीतर मग पुन्हा ते रिपीट करायचं असते. असं व्हायला नको. आणि 1-2-3 दिवसातच आपण क्लास लेक्चर सुरू करतोय. कदाचित उद्या किंवा परवापासून आपण क्लासमधले लेक्चर्स म्हणजे ऍक्च्युअली आम्ही फिजिकली त्या ठिकाणी बोर्डवर तुम्हाला एक्सप्लेन करूनच सांगणार आहोत. म्हणजे ऍज तुम्ही वर्गात बसलेला आहेत अशा पद्धतीनेच तुम्ही त्या ठिकाणी सगळे लेक्चर्स हे अटेंड करायचे पाहिजे, तुम्हाला दिसणार आहेत. आणि त्या नोट्स वगैरे मग तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही लिहून घेऊ शकाल. तर आपण लास्ट लेक्चरला ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन संबंधी पाहिलेलं होतं. पहा definition किंवा what is the concept behind the truncated distributions, and we take some examples like binomial distributions and Poisson distributions or normal distributions, such a distribution exponential distributions. We take some continuous and some
discrete distributions, and what is the meaning of the truncated? That means the range of the random variable x. We can remove some range, or we uh, from the sample space we cannot take the some units sample values of the random variables from this range and then define the new distributions which depends upon the remaining sample space or remaining the range of the random variable. So such a type of the distributions or such types of the range of the random variables is called as a truncated random variables, or the distribution which are depends on these. This is called as a truncated distributions. And here in this we see some two distributions as a discrete distribution, truncated distributions, and two are the continuous discrete truncated distributions. Okay. So here I share the PPTs with you, and see carefully. Sometimes you have the notebook with you, and write down some points related to the definitions or the related to the mathematical words and so on. So we go step by step and slowly, because of you write down some notes of the from the these PPTs. So okay, now we start the PPTs and explain the some terms and definitions which are on the PPTs. Can you see the PPTs? या दिसतात का पीपीटी? येस सर. ओके, हा ठीक आहे. तर मग हे आपल्याला बीएससी 3 सेमिस्टर 5th. आता यू कॅन already see this syllabus and what is the paper I explain to you what are the units from the probability distribution 1. I here take the 2 units, unit 2 and unit 3. So here first we take the unit number 3 called as a truncated distribution. So the paper number is BST 501. So okay, contents. Now what are the distributions we take here in the truncated distributions? So there are again we see here the truncated to the right, left and both, and or at the particular point. So these are the 4 distributions we go to studied in this syllabus. First one is a truncated binomial distributions. It is truncated, left truncated at x is equal to 0, and its PMA of mean and variance. Second is a Poisson distributions, that is a truncated Poisson distribution. Instead of Poisson distributions, read here truncated Poisson distribution, and left truncated at x is equal to 0, and then we see its PMA of mean and variance. So these 2 distributions are discrete distributions, and these 2 distributions are continuous distributions. So in case of the first truncated exponential distributions, we see the definitions of truncated left below at x is equal to a, and it's then we see its PDF, mean and variance. And last distributions we are going to study is a normal distribution, that is a truncated normal distributions, and there are 3 cases. In above 3 distributions, वरच्या ज्या तिन्ही डिस्ट्रीब्युशन्स आहेत त्याच्यामध्ये आपण एक पर्टिक्युलर व्हॅल्यूच्या अगेन्स्टच ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन पाहतोय. जसं बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन असेल तर इट इज लेफ्ट ट्रंकेटेड ॲट एक्स इज इक्वल टू 0, किंवा students are now joining with us. जरा वेळेवर जॉईन झालं पाहिजे. मला पुन्हा पाठीमागं जाऊन पुन्हा त्यांना जॉईन करावं लागतंय. ठीक आहे, आता जे येतील त्यांनी जरा थोडस वाट बघा. आणि ही पुढची जी 2 डिस्ट्रीब्युशन्स आहेत ते कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन्स आहेत. वन इज एक्सपोनेन्शियल डिस्ट्रीब्युशन्स, आणि हे सुद्धा
या पर्टिक्युलर एकाच बाजूच्या व्हॅल्यूज ह्या रिमूव्ह केल्यानंतरचं डिस्ट्रीब्युशनचं आपण पीडीएफ मीन किंवा व्हेरियन्स पाहणार आहोत. दॅट इज लेफ्ट ट्रंकेटेड बिलो ए, म्हणजे एक्स इज इक्वल टू ए किंवा एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू ए, या व्हॅल्यूज जर रिमूव्ह केल्या तर त्या ठिकाणचं जे ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन येईल त्याचं आपण पीडीएफ मीन अँड व्हेरियन्स पाहणार आहोत. त्याच पद्धतीनं नॉर्मल डिस्ट्रीब्युशन मध्ये मात्र आपल्याला 3 केसेस पाहिजेत. एक म्हणजे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आपण पाहिजे डोळ्यापुढे जर आपण कर्व आणला, इट इज बेल शेप्ड कर्व and there are 3 cases. One is to the left below A, to the right above B, and to the left below A and to the right above B. म्हणजे अशा 3 केसेस साठी आपल्याला त्याचं पीडीएफ मीन आणि व्हेरियन्स हे अभ्यासायचं आहे या तिन्ही डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये. तिन्ही नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या या 3 केस साठी. एक आहे ते टू द लेफ्ट बिलो ए, टू द राइट अबोव बी आणि बिटवीन ए अँड बी. Now here we divide these 4 distributions by the random variables, discrete truncated distribution and continuous truncated distribution. तर लिहून घ्या हे डिस्क्रीट ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन्स मध्ये हे 2 डिस्ट्रीब्युशन्स आपण अभ्यासणार आहोत. एक म्हणजे ट्रंकेटेड बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन, ट्रंकेटेड पॉइसन डिस्ट्रीब्युशन, आणि कंटिन्युअस ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन मध्ये ट्रंकेटेड एक्सपोनेन्शियल डिस्ट्रीब्युशन अँड ट्रंकेटेड नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. सो डिस्क्रीट ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन या 3 केसेस आपण पाहतोय, पण शक्यतो आपण पहिल्या दोन्ही डिस्ट्रीब्युशन मध्ये पहिलीच केस चेक करणार आहोत. ट्रंकेटेड म्हणजे सिलेबस मध्ये आपल्याला पहिलीच केस आहे ट्रंकेटेड ॲट एक्स इज इक्वल टू ए किंवा एक्स इज इक्वल टू पर्टिक्युलर व्हॅल्यू रॅन्डम व्हेरिएबलची 0 असेल तर 0च्या बाबतीमध्ये काय येईल ते आपण पाहतो. ओके, तर ह्या तिन्ही गोष्टी आपण पहिल्यांदा या तिन्ही डेफिनेशन पाहून घेऊया. डिस्क्रीट ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन काही वेळेला तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते, व्हॉट इज मीन बाय ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन्स or what is mean by discrete truncated distributions, and explain the truncated at x is equal to a, truncated left at x is equal to a and truncated right at x is equal to b. तर या तिन्ही केसेस साठी एखादं डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन असेल तर त्यावेळेला त्याचा पीडीएफ किंवा त्याच्यावरून मीन व्हेरियन्स वगैरे कशा पद्धतीने आपण कॉम्प्युट करतो हे सगळं आपण या पहिल्यांदा डेफिनेशन्स मध्ये पाहून घेऊया. तर जी पहिली डेफिनेशन आहे ट्रंकेटेड ॲट एक्स इज इक्वल टू ए. ए म्हणजे त्या एक्स रॅन्डम व्हेरिएबल आहे ना, एक्स रॅन्डम व्हेरिएबल टेक द व्हॅल्यूज फॉर एक्झाम्पल 0 1 2 3 4 so on up to n. So from this n observations or n values, now distribution is truncated at x is equal to a. म्हणजे ए या व्हॅल्यूच्या अगेन्स्ट आपल्याला त्याचं ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशनचा पीडीएफ वगैरे काय येईल ते आपल्याला पाहायचं. मग त्याची डेफिनेशन काय पहा. लेट एक्स बी ए डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल अँड वी नो दॅट इट्स पीडीएफ इज पी ऑफ एक्स अँड सीडीएफ इज कॅपिटल एफ ऑफ एक्स. आणि त्याची डेफिनेशन काय आहे सीडीएफ ची, कॅपिटल एफ ऑफ एक्स इज इक्वल टू पी ऑफ x is less than or equal to small x. The probability distribution truncated at x is equal to a if value of random variable x is discarded, that means remove. म्हणजे त्याची व्हॅल्यू x is equal to a जी काय व्हॅल्यू आहे ती आपण रिमूव्ह करतोय त्याच्यापासून, आणि व्हॅल्यू a of random variable x is not observable. So the truncated distribution of random variable x truncated at x is equal to a is conditional distribution of x given that x is not equal to a. Then the PDF of truncated random variable x is equal to a is given by. काय दिलं इथं, तर पहिली केस आपण डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशनची अभ्यासतोय की जर ट्रंकेटेड रॅन्डम व्हेरिएबल एक्स इज इक्वल टू ए जर व्हॅल्यू घेतलेली असेल तर त्यावेळेला ए ही व्हॅल्यू रिमूव्ह करायची, डिस्कॅडेड करायची त्या डेटामधून, आणि मग म्हणजे नॉट ऑब्झर्वेबल
म्हणजे ते आपण ऑब्झर्वच करायचे नाही आणि राहिलेल्या सगळ्या व्हॅल्यूज घ्यायच्या आणि मग त्यावेळचं डिस्ट्रीब्युशन हे कशा पद्धतीने आपल्याला मिळतं तर ती डेफिनेशन दिलेली आहे. इट इज अ कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑफ एक्स given that x is not equal to a. Then means probability of x is equal to small x given x is not equal to a. Then its PDF is given defined as g of x is equal to ptx. pt म्हणजे probability truncated probability distribution x is equal to small x. And definition काय? It is a conditional distribution as p of x is equal to small x given x is not equal to e. देऊन घ्या बरं काही आता. And if you use the definition of truncated distribution, then we get right here probability of x is equal to small x, x is not equal to e divided by p of x is not equal to a. ही कंडिशनल प्रोबॅबिलिटीची डेफिनेशन आपण लिहिली पाहिजे. ही जी आहे ना ही कंडिशनल प्रोबॅबिलिटीची डिस्ट्रीब्युशन्स आपण लिहितोय and it is we can write as like this one. Or this we can write as p of x is equal to small x divided by p of x is not equal to e. म्हणजे ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन ट्रंकेटेड ॲट x इज इक्वल टू ए काय डेफिनेशन येते तर p ऑफ x इज इक्वल टू स्मॉल x डिवाइडेड बाय p ऑफ x इज इक्वल टू x is not equal to a. Or this we can write as p of x is equal to small x divided by 1 minus p of x is equal to a. आणि हे असं का लिहितो आपण कारण x इज नॉट इक्वल टू ए. फक्त a ची व्हॅल्यू फक्त काढून टाकली तर मग आपल्याला त्या ठिकाणी ते ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन मिळतं. पण a जर घेतली तर काय होईल त्या ठिकाणी त्याचं उत्तर ही 1 येणार आहे. वरच्याचं उत्तर डेन्सिटी फंक्शन आहे ना मास फंक्शन तसे हे सुद्धा मास फंक्शन बनेल पण a ची व्हॅल्यू आपण घेत नाही आणि ती जर घेतली तर 1 येईल. म्हणजेच 1 मधून आपण ती पर्टिक्युलर पॉइंटची प्रोबॅबिलिटी वजा करूया. सो p of x is not equal to a we can write as 1 minus p of x is equal to e. तर हे झालं g of x म्हणजे ट्रंकेटेड ॲट x is equal to a ची ही डेफिनेशन आली पहा अशी. म्हणजे कोणतंही एखादं प्रोबॅबिलिटी मास फंक्शन किंवा ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशनचं मास फंक्शन लिहायचं झालं तर आपण ही डायरेक्ट डेफिनेशन वापरू शकतो. म्हणजे मला समजा बायनॉमियलचं लिहायचंय तर मी बायनॉमियलचा पीएमएफ लिहिणार इथं हे दिलेलं आहे ना p ऑफ x इक्वल टू स्मॉल x. इथं बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा पीएमएफ लिहिणार आणि खाली काय करणार 1 मायनस ते स्मॉल एक्स च्या ऐवजी ए वापरणार NCX आहे का ना NCA करणार मी p रेस टू x आहे तर p रेस टू a करणार q रेस टू n मायनस a लिहिणार कारण a ची व्हॅल्यू दिलेली आहे ना इथं. तर अशा पद्धतीने मला ते बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन लिहिता येईल किंवा इतर कोणतेही डिस्ट्रीब्युशन तुम्हाला त्या ठिकाणी लिहिता येऊ शकेल. लक्षात. तर अशा पद्धतीने पाहे तुम्हाला ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन्स असं मिळू शकतं. त्याच्यानंतर दुसरी जी केस आहे ही आपण कोणती पाहिली ट्रंकेटेड ॲट x इज इक्वल टू a. एखाद्या पर्टिक्युलर पॉइंट आपण रिमूव्ह केल्यानंतरचं डिस्ट्रीब्युशन. पुढची केस आपण पाहणार आहोत की लेफ्ट ॲट x इज इक्वल टू a म्हणजे a पर्यंतच्या व्हॅल्यू सगळ्या रिमूव्ह करा ट्रंकेट करा डिस्कार्टेड करा आणि मग त्या काढून टाकल्यानंतरचं काय डिस्ट्रीब्युशन तुम्ही लिहू शकाल ते आपल्याला पाहिजे. So truncated left at x is equal to a. Definition is same definition again. Let x be a discrete random variable with PDF p of x and CDF capital Fx is equal to p of x is less than or equal to small x. The probability distribution truncated left at x is equal to a if all the values left to x is equal to a including a धरून सगळ्या काढून टाकायचे discarded or removed that is values of variable x is less than or equal to a are not observed then the PDF is.
आणि मग त्याचा प्रोबॅबिलिटी मास फंक्शन हे काय येऊ शकेल आपल्याला ते आपल्याला पाहता येईल. सो द डेफिनेशन इज सेम. g of x is equal to pt of x is equal to small x, p of x is equal to small x given x is greater than e. नॉट आपलं पहिली डेफिनेशन बघा. आता इथं थांबून आपण पुन्हा पाठीमागे जाऊया बघा. म्हणजे मागच्या स्लाइड कडे गेलो आपण तर बघा इथं काय होतं आपण x इज नॉट इक्वल टू ए म्हणजे ए नकोय आपल्याला, ए काढून टाकायचे. म्हणजे ए सोडून सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला घेतलेल्या आहेत इथं. तर मग इथं घेताना काय होतंय ए पर्यंत सगळ्या सोडून दिल्या आणि सगळ्या घेतल्या, राहिलेल्या सगळ्या घेतल्या आपण. x इज ग्रेटर दॅन ए, p of x is equal to small x given x is greater than e. आलं का लक्षात? माझा आवाज येतोय ना रे? हॅलो. हो सर येतोय. हा तुम्ही लिहून घेताय ना? हा तुम्ही लिहून वगैरे घेताय ना? हॅलो. हो सर. हा लिहून घ्या. मी हळूहळू जातोय, आपल्याला काही गडबड नाही, कसली गडबड नाही, शिस्तीत जायचंय. आणि शंका येत असेल तर लगेच विचारा पहा. म्हणजे मी कसं विचारू वगैरे वगैरे असं काय मानायचं नाही, लगेच तुम्ही विचारा. मला काय कळणार आहे? आय कॅन्ट रीड युअर फेस. मी तुमचा चेहरा वाचू शकत नाही ना इथं बसून, आणि त्यामुळे मला काहीच कळणार नाही. तुम्हाला समजलंय किंवा नाही समजलं तर तुम्ही स्वतःहून सांगायला शिका की सर ही जरा रिपीट करा किंवा हे जरा लक्षात आलं नाही, तरच मला ते समजेल. आणि बोलायला शिका. मी पहिल्या लेक्चर पासून तुम्हाला सांगतोय बोलायला शिका. सर स्क्रीन दिसत नाहीये. स्क्रीन दिसत नाहीये. कोणाला दिसत नाही? नाही सर आम्हाला दिसतंय, काही काहींनाच दिसत नाहीये. अरे मग तो सगळ्यांनाच नाही दिसली तर तो माझा प्रॉब्लेम असेल. पण काही जणांना दिसतील, काही जणांना दिसत नसेल तर मग थोडासा तुमच्या तिथला काहीतरी प्रॉब्लेम असेल तुमच्या मोबाईल म्हणा. अर्चिव करायला नाही दिसत आहे स्क्रीन. नाही सर दिसत नाहीये पण स्क्रीन. पण काही जणांना दिसते ना रे. लेफ्टून पण बघितलं सर, पुन्हा जॉईन होऊन पण नाही दिसत आहे. तर अर्चिव करा ना ती पण. अरे मी तुम्हाला हे केलेलंच होतं, दिलेलेच होते. ठीक आहे, शेअरिंग माझ्याकडे सुरूच आहे. माझ्याकडून इथून शेअरिंग सुरूच आहे. तुमच्याकडे तिथे कोण सगळ्यांना दिसत नाही का रे? आम्हाला नाही दिसत आहे सर. पण बाकीच्यांना कोणाला दिसते का? हो दिसतीये सर. पिन करायला पाहिजे. दिसते सर. हा तर दिसते आम्हाला. स्टॅटिस्टिक क्लासरूमला पिन करायची सर. ज्यांना दिसत नाहीये त्यांनी करा. त्यांनी करा ना. ते सांगते बघ, हे भोसले सांगते ना. तू मयुरी कोण सांगते? हा स्टॅटिस्टिक्स क्लासरूमला पिन करायचं मग दिसतीये. हा मग ते सांग चांगल्या मुलांना. ते तुझा आवाज येतोय, आवाज सगळ्यांना जातोय तुझा आवाज. पिन केल्यावर दिसतीये. दिसून ते पहिल्यांदा स्क्रीन. अन्यथा उगाच ते घेण्यात तुम्हाला ते दिसलं पाहिजे पीपीटी वगैरे काय आहेत ते. हा सर दिसते. हा दिसते ना आता? हॅलो. हो सर दिसते आता. ओके ओके चला आपण पुढे जाऊया. तर ते मग ते डिस्ट्रीब्युशन्स मग कशा पद्धतीने ते पहा. तर इथं कुठलं? हे डिस्ट्रीब्युशन्स येते पहा. आपण ट्रंकेटेड लेफ्ट ॲट एक्स इज इक्वल टू ए ची डेफिनेशन बघतोय ना. तर एक्स इज ग्रेटर दॅन ए म्हणजे लेस दॅन ऑर इक्वल टू ए जे आहे ना, हे माझा कर्सर दिसतो ना इथून माऊसचा. हो सर. हा मग इथं जे माऊसचा कर्सर मी फिरवतोय ना, तर इथपर्यंतच्या व्हॅल्यू आपण रिमूव्ह करतोय. म्हणजे राहिलेले आपण इथे घेतोय ना. गिव्हन एक्स इज ग्रेटर दॅन ए. आणि मग इथं हे कंडिशन यूज हिअर द डेफिनेशन ऑफ कंडिशनल डिस्ट्रीब्युशन, कंडिशनल प्रोबॅबिलिटी. आणि कंडिशनल प्रोबॅबिलिटीची डेफिनेशन काय आहे ते, तर पी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स कॉमा एक्स इज नॉट इक्वल टू ए divided by x is greater than a. Sorry, here x is greater than a, not equal to a नाही. इथं greater than a आहे बरं का रे. greater than a. Sorry, इथं बदल करा. p of x is equal to small x comma x is greater than a.
डिवाइड बाय पी ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन ए. लिहिताना इथं ग्रेटर दॅन सिम्बॉल वापरा. And this we can write as p of x is equal to small x divided by p of x is greater than e. आता बघा इथं मग आपण हे कसं लिहू शकतो सीडीएफ मध्ये x is greater than a. पण हे मला लेस दॅन ऑर इक्वल टू असेल तर सीडीएफ लिहिता येईल. मग ते करता येईल ना आपल्याला. 1 मायनस केलं की लेस दॅन ऑर इक्वल टू. ते इनइक्वालिटी साइन बदलणार. 1 मायनस हे बघा असं पी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स. ही कॉमा पडलेला आहे बघा, लिहू नका कॉमा. पी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स डिवाइडेड बाय 1 मायनस पी ऑफ एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू ए. तर अशी ही डेफिनेशन्स आपल्याला किंवा तेच आपल्याला सीडीएफ फॉर्म मध्ये कॅपिटल एफ एक्स मध्ये अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. इथं पी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स डिवाइडेड बाय 1 मायनस एफ ऑफ ई. समजले का डेफिनेशन ही? हो सर. हा. आता तिसरी केस आपण बघूया. आता तिसरी केस काय बघायची? ट्रंकेटेड राईट ऍट एक्स इज इक्वल टू ए किंवा एक्स इज इक्वल टू बी. हे असं ट्रंकेटेड राईट ऍट एक्स इज इक्वल टू बी. आता राईट म्हणजे बी पासूनच्या पुढच्या व्हॅल्यूज ट्रंकेट रिमूव्ह केल्या, आपण काढून टाकल्या. मागचं ही डेफिनेशन मध्ये काय होतं? ए पर्यंतच्या व्हॅल्यू आपण काढून टाकलेल्या होत्या. पाहिजे हे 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 आपण का व्हॅल्यूज ऑफ व्हेरिएबल एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू ए आर नॉट ऑब्झर्व. दॅट मीन्स वी रिमूव्ह, वी डिस्कार्डेड. इथपर्यंतच्या व्हॅल्यूज आपण काढून टाकल्या. ट्रंकेटेड लेफ्ट ऍट एक्स इज इक्वल टू ए. आता इथं आपण म्हणतोय की ट्रंकेटेड राईट ऍट एक्स इज इक्वल टू बी. राईट बी म्हणजे बी धरून बी पासून पुढच्या सगळ्या व्हॅल्यूज काय करायच्या? रिमूव्ह करायच्या, डिस्कार्डेड करायच्या, काढून टाकायच्या. पण त्या ऑब्झर्व मध्ये घ्यायच्याच नाहीत. तर मग त्या ठिकाणचं डिस्ट्रीब्युशन हे काय येईल असं त्याचा अर्थ येतो. मग डेफिनेशन तिन्हींचे सारखेच बा, फक्त इथं बदल करायचा. हे इथला बदल फक्त इथला आणि एवढा बदल करायचा. बाकी सेम वाक्यरचना तशीच आहे. लेट एक्स बी डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल विथ पीडीएफ पी ऑफ एक्स and CDF f of x is equal to p of x is less than or equal to small x. The probability distribution truncated right at x is equal to b if all the values right to x is equal to b including b. म्हणजे b धरून discarded, remove, that is values of variable x is greater than or equal to a are not observed. Sorry, here b, x is greater than or equal to b are not observed. Then PDF is p. X is greater than or equal to b. That means this g of x function आपण वापरलं symbol g of x is equal to pt x is equal to small x म्हणजे truncated probability mass function is equal to p of x is equal to x given जेवढ्या व्हॅल्यूज आपण घेतलेल्या आहेत तेवढ्याच खाली लिहितो. एक्स इज लेस दॅन बी. सेम अगेन युजिंग दी डेफिनेशन ऑफ कंडिशनल प्रोबॅबिलिटी पी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स कॉमा एक्स इज लेस दॅन बी डिवाइडेड बाय पी ऑफ एक्स इज लेस दॅन बी. न्यूमरेटरला काय येणार? पी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स आणि डिनॉमिनेटर आपण ऍडजस्ट केलेला आहे. पाहिजे पी ऑफ एक्स इज लेस दॅन बी. पण आपल्याला जर त्याचा सीडीएफ लिहायचा असेल म्हणजे असं इथं हे वर डेफिनेशन मध्ये दिलेलं आहे ते पहा. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू पी ऑफ एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू स्मॉल एक्स. हे अशा या फॉर्म मध्ये जर आपल्याला लिहायचं असेल तर इथे इक्वॅलिटी साइन आहे.
आणि डिस्क्रीट रँडम व्हेरिएबल मध्ये डिस्क्रीट कंटिन्युअस डिस्क्रीट प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन मध्ये इक्वेलिटी साइनला महत्व असतं, पण इथं नाही, इक्वेलिटी साइन नाही, तर ते आपल्याला घ्यावं लागेल. घ्यायचं म्हणजे बी ची प्रोबॅबिलिटी वजा करायला पाहिजे, जे की इथं केलेलं आहे. पी ऑफ एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू बी मायनस पी ऑफ एक्स इज इक्वल टू बी. आपण इथे इक्वेलिटी साइन घेतलं आणि जी बी ची व्हॅल्यू इन्क्लूड केलेली आहे ती रिमूव्ह केली, वजा करून टाकली. पी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स divided by p of x is less than or equal to b minus p of x is equal to b. Again, use the definition. P of x divided by f of b. This is CDF, cumulative probability distribution. F of b minus p of x is equal to b. Or this we can write as p of x is equal to small x divided by 1 minus f of b. F of b. A नका लिहू, b. F of b. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला ट्रंकेटेड राईट ऍट x इज इक्वल टू b अशी डेफिनेशन्स आपल्याला मिळत असते. आता आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या तिन्ही ज्या केसेस आपण पाहिलेल्या आहेत ते त्या डिस्ट्रीब्युशनचा अगेन्स्ट जे काय आपल्याला सिलेबस मध्ये हे आता आपला बेस तयार झाला, म्हणजे या डेफिनेशन्स आपण पाहिल्या. आता पुढे ज्या वेळेला आपण डिस्ट्रीब्युशन्स पाहायला जाणार आहोत, बायनॉमियल असेल किंवा पॉइसन डिस्ट्रीब्युशन्स असेल, त्यावेळेला जे विचारलेलं असेल त्याचा आपल्याला ट्रंकेटेड प्रोबॅबिलिटी मास फंक्शन हे आपल्याला डिफाइन करता येऊ शकेल. जसं की इथं आता पुन्हा आपण पाठीमागं जाऊया. ही जी पहिली केस आपण पाहिली या ठिकाणी, हे पाशी ट्रंकेटेड ऍट एक्स इज इक्वल टू ए, म्हणजे बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन मध्ये आपल्याला पाहायचंय पहा, ट्रंकेटेड बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन ट्रंकेटेड ऍट एक्स इज इक्वल टू 0 असायचं सिलेबस मध्ये. म्हणजे एक्स इज इक्वल टू 0 याचा अर्थ काय, आपल्याला तर हे काय बघायची गरज नाही, डायरेक्ट ही डेफिनेशन जी ऑफ एक्स इज इक्वल टू पी ऑफ एक्स डिवाइड बाय 1 मायनस पी ऑफ एक्स इज इक्वल टू काय ना इथे याच्या ऐवजी 0. ट्रंकेटेड ऍट एक्स इज इक्वल टू 0 म्हणतोय ना, तर मग एक्स इज इक्वल टू 0 म्हणजे 0 एक्स इज इक्वल टू 0 ही व्हॅल्यू सोडून द्या आणि राहिलेल्या ज्या काय व्हॅल्यूज असतील रॅन्डम व्हेरिएबलच्या तिथून आपण त्याचा प्रोबॅबिलिटी मास फंक्शन हे जे काय येईल ते आपण पाहणार आहोत. अगदी सोपं आहे हे डेफिनेशन. फक्त पहिल्यांदा 2-3 जर आपण केअरफुली जरा अभ्यासल्या तर त्या ठिकाणी आपल्याला पुढचं जे काय येईल त्या जे काय विचारलं जाऊ शकेल त्यानुसार या तिघांच्या मधली डेफिनेशन आपण वापरणार आहोत आणि ते ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशनचे त्याचा प्रोबॅबिलिटी मास फंक्शन्स वगैरे काय जे येईल ते आपण पाहणार आहोत. आणि अशाच पद्धतीनं कंटिन्युअस प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण पहिल्यांदा या तिन्ही केसेस पाहायच्या आणि नंतर मग ती पुढची 2 डिस्ट्रीब्युशन जे कंटिन्युअस आहेत ते आपल्याला अभ्यासायचं. तर अशा पद्धतीचा हा सिलेबस अतिशय सोपा आणि सहज समजण्यासारखा सिलेबस आहे. तुम्हाला सहजपणे समजेल असाच आहे आणि समजून सांगितला की चांगल्या पद्धतीने समजेल अशी गोष्ट आहे. तर आपण पाहणार आहोत एक एक डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने येते. तर ते एक्स इज इक्वल टू 0 असेल तर ट्रंकेटेड लेफ्ट म्हटलं तर ते ही डेफिनेशन आपण अभ्यासली पहा, तुम्ही ती लिहून घेतलेली असेल. घेताय ना लिहून सगळीजण, सर्वजण घेताय ना लिहून हे सगळं? ओके ओके हा. तर हे एकदा ही डेफिनेशन झाली आपण आपल्याला हे लास्टचा फॉर्मच महत्वाचा आहे. हा जी ऑफ एक्स इज इक्वल टू पी ऑफ एक्स डिवाइड बाय 1 मायनस एफ ऑफ ए इथंच फक्त. म्हणजे तुम्हाला त्या प्रत्येक डिस्ट्रीब्युशनचा प्रोबॅबिलिटी मास फंक्शन माहित असला पाहिजे
आणि त्याचं सीडीएफ माहित असलं पाहिजे. आपण वर पहिल्यांदा लिहितोयच पा डेफिनेशन लेट एक्स बी ए डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल विथ पी ऑफ एक्स म्हणजे पीडीएफ एक्स अँड सीडीएफ एफ ऑफ एक्स हे आपण सुरुवातीला लिहितोय आणि त्यामुळे तुम्हाला हे या ठिकाणी डायरेक्ट ते फॉर्म्युले सबस्टिट्यूट करायचे आणि पाहायचे ते डिस्ट्रीब्युशन कोणते. तसंच हे ट्रंकेटेड राईट ऍट एक्स इज इक्वल टू बी च्या बाबतीमध्ये ते आपण पाहिलं पाहिजे. तर याच्यामध्ये कोणत्या प्रकारची काय शंका आहे का? कोणती डेफिनेशन्स वगैरे समजली नाही या तिघांमधली काय? सर तिथं व्हॅल्यू ऑफ द व्हेरिएबल एक्स इज ग्रेटर इक्वल ए ना, तर तिथं बी पाहिजे ना. बी सांगितलं की मी, ते टायपिंग मिस्टेक आहे. बी पाहिजे, इथं बी पाहिजे. तसंच इथं खाली आहे का नाही, इथं शेवट 1 मायनस एफ ऑफ ए झाले, ते टायपिंग मिस्टेक झाली माझ्याकडून, ती बी करा. एफ ऑफ बी, ए इथं कुठे येत नाही, बी इथे बीच आहे. बरोबर आहे. एक्स इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू बी. मॅथमॅटिक्स स्टेप्स जास्त बोधरेशन घेऊ नका. हे असं हे बऱ्याच जणांना अवघड म्हणजे नक्की काय वाटतं अवघड, तर हे अवघड वाटतं. बरोबर का नाही? पण आपण जर ही काळजीपूर्वक जर अभ्यासलं नाही हे शब्दामधलं लिहिलेलं, तर आपल्याला हे सुद्धा सोपं वाटतं. आता उदाहरणार्थ इथं काय लिहितो आपण, द प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन ट्रंकेटेड राईट ऍट एक्स इज इक्वल टू बी फॉर द व्हॅल्यूज राईट टू एक्स इज इक्वल टू बी इन्क्लुडिंग बी डिस्कार्डेड, that is the value of variable x is greater than or equal to a, then it is a conditional probability of distribution p of x is equal to small x given x is less than b. ही कंडिशनल प्रोबॅबिलिटी आपल्याला मिळते. हे ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन वर पीटी आहे, ट्रंकेटेड प्रोबॅबिलिटी मास फंक्शन, आणि द प्रोबॅबिलिटी मास फंक्शन आपण लिहितोय डेफिनेशन ही. आणि ही एकदा तुम्ही लिहिली राईट ऍट एक्स इज इक्वल टू बी, म्हणजे बी धरून बीच्या पुढच्या व्हॅल्यूज काढून टाकायचे आहेत. म्हणजे आपल्याला बी पासून खालच्या व्हॅल्यू सगळ्या घ्यायच्या आहेत, एक्स इज लेस दॅन बी. आणि एकदा ही तुम्ही लिहिलं व्यवस्थित की पुढचं मग गणिती क्रिया आहेत रे सगळ्या. बघा ना, आता इथे कंडिशनल प्रोबॅबिलिटी डेफिनेशन वापरली, पी ऑफ एक्स इज इक्वल टू स्मॉल एक्स कॉमा एक्स इज लेस दॅन बी डिवाइड बाय पी ऑफ एक्स इज ग्रेटर लेस दॅन बी. हे वरचा पी ऑफ एक्स येणार आणि खाली एक्स इज लेस दॅन बी आहे तसंच येणार. फक्त आपण त्याचा एक स्टँडर्ड फॉर्म आपल्याला सोडवण्यासाठी सोपं होतं ना हे, त्याच्यासाठी आपण इक्वेलिटी साइन असेल तर सोपं झालं असतं. बरोबर का? मग इक्वेलिटी साइन नाही, पण ते आपल्याला घेता येतं ना, त्याला काय अवघड आहे? इथं इक्वेलिटी साइन घेऊया म्हणजेच काय, बी इन्क्लूड करताय म्हणजे ते एकदा वजा करायलाच पाहिजे ना. आपल्या काही मर्जीनं आपण नाही घेणार, इथं घेतोय म्हणजे ते हा जो डिनॉमिनेटर आहे त्याला कसला हात लागता कामाचा नाही, याच्यात बदल करता कामाचा नाही. आणि हा बदल केलाच नाही आपण. ही लेस दॅन बी म्हणजेच हे सगळं, इथं बी इन्क्लूड करतोय आणि तो पुन्हा वजा करतोय, म्हणजे आहे आलं ना. मग हे असं जर तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास केला आणि एकदा लक्षात आलं नाही की विसरत नाही. गणिताची तिले भानगड आहे, एकदा तुम्हाला गणित किंवा मॅथमॅटिकल स्टेप जर एकदा का समजल्या का नाही, विसरतच नाही. म्हणून गणितासारखा सोपा विषय कुठला नाही. पण एकदा नाही समजलं की त्याच्यासारखा अवघड कोणताच नाही. अशा दोन स्टेप्स आहेत सगळ्या गणितामध्ये. एकदा तुम्हाला त्याचा मथितार्थ कळाला, हे म्हणजे हे म्हणजे काय, एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू बी म्हणजेच ही वापरतो आपण. एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू स्मॉल एक्स म्हणजे एफ ऑफ एक्स. इथे एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू बी म्हणजे एफ ऑफ बी मायनस पी ऑफ एक्स इज इक्वल टू बी ॲज इट इज. आणि हे म्हणजेच काय, तर 1 मायनस एफ ऑफ बी. म्हणजे मग आपल्याला ती त्या कोणतं जे डिस्ट्रीब्युशन आपल्याला सांगितलं असेल त्या ठिकाणी आपण हे सहजपणे वापरू शकतो. आलं लक्षात? आता इथं आपण एक डिस्ट्रीब्युशन अभ्यास ना, पण ते नेक्स्ट लेक्चरला बघूया. म्हणजे ट्रंकेटेड बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन्स म्हणजे
म्हणजे कशा पद्धतीने ते आपल्याला येणार वगैरे हे आपण आता पुढं बघत जाऊ. आता त्याची आत्ताच काय चर्चा करण्याची गरज नाही. आजपर्यंत आपण इथपर्यंतच अभ्यासक्रम या तिन्ही डेफिनेशन्स आपण पाहिलेले आहेत आणि कशा पद्धतीने त्याचं ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन्स वगैरे लिहायचं हे आपण पाहतोय. आणि नंतर मग आपण म्हणजे हे आपण ह्या वरच्या डेफिनेशन्स पाहिल्या आपण. आता हे आपण एक एक डिस्ट्रीब्युशन पाहणार आहोत. जसं बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन लेफ्ट ट्रंकेटेड ॲट एक्स इक्वल टू 0. ओके, आपण डेफिनेशन अभ्यासलेले. पॉइसन लेफ्ट ट्रंकेटेड ॲट एक्स इज इक्वल टू 0 ही डेफिनेशन अभ्यासलेले आहे. एक्सपोनेन्शियल डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीत जे काय येईल ते पुढचे डिस्ट्रीब्युशन येतील. एकदा आपल्याला डेफिनेशन्स माहीत झाल्या की आपण पाहिजे त्या पद्धतीनं त्याचं ट्रंकेटेड डिस्ट्रीब्युशन हे अभ्यासणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण नेक्स्ट लेक्चरला पुढचे डिस्ट्रीब्युशन्स वगैरे आपण पाहणार आहोत. आणि लक्षात हे सगळं आजचं जे झालेलं आहे संपूर्ण अभ्यासक्रम तो ओके. आणि हे लिहून घ्या बरं का. आपण शिस्तीत जाणार आहोत, काय गडबड करायची नाही. आणि तुम्हाला मी म्हणतो ना एखादी स्टेप्स कळाली नाही आता टीवायला हे दुखणं सुद्धा आपण ठेवायचं नाही, ते वाढतं. त्यामुळे आपल्याला माहित आहे का नाही. मग तशा पद्धतीने आपल्याला एखादं नाही समजणार ना तर लगेच विचारायचं. क्लिअर करायचे पॉईंट सगळे. कन्सेप्ट क्लिअर केल्याशिवाय पुढे जायचं नाही अजिबात सुद्धा. नाहीतर मग पुढे सगळं अंधारात खडे मारल्यासारखंच होतं. काच कळत नाही, काच कळालेलं नसतं मागचं. आणि मग पुढे बघून नुसतं आपले मांडवराचे हो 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 काय त्याला अर्थ राहत नाही. त्यामुळं कोणतीही गोष्ट म्हणून आपण शिस्तीत शांतपणानं पुढचा पण संपूर्ण अभ्यासक्रम हा पाहणार आहोत. तर ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. आज विद्यार्थ्यांची बी जरा कमीच आहे, पण जरा तुम्ही इतरांशी बोलून घ्या. तुम्हाला माहित आहे कोणाकोणाला ऍडमिशन मिळालेले आहेत वगैरे, किंवा तुमचा व्हॉट्सअपचा ग्रुपही तयार झालेला आहे. तर मग आम्ही आता ग्रुपवर जरा टाकतो जरा सगळ्यांना पुन्हा सूचना की सगळ्यांनी आता जॉईन व्हा. आपण आपला अभ्यासक्रम आता सुरू केलेला आहे. आणि मग काही विद्यार्थी त्याला असे जर जॉईन झाले नाहीत तर मग त्या सिलेबसला मुकणार आहेत. त्यांना पुन्हा घ्यायचं म्हटलं की पुन्हा तुमचा वेळ जाणार वगैरे वगैरे असं होईल. तर ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया. पुढचं लेक्चर घोरपडे सर घेणार आहेत. तर ते लेक्चर एक 5-10 मिनिटांमध्ये सर सुरू करतील. सगळ्यांनी पुन्हा त्या लेक्चरला जॉईन व्हा. ठीक आहे, थांबूया या ठिकाणी. काय शंका, काय कोणाच्या शंका वगैरे? ठीक आहे, मग थांबूया या ठिकाणी.